नमस्कार मित्रांनो, मी योगेश परब आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर. आणि आज आपल्या चॅनलवर बऱ्याच दिवसांनी नॉनव्हेज रेसिपी आलेली आहे. तर ही आहे चिकन खिमा. तर चिकन खिमा कसा करायचा यासाठी आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज आपण बघणार आहोत चिकन खिमाची रेसिपी. तर त्यासाठी हे बोनलेस चिकन 450 ग्रॅम आणलेलं आहे. ॲक्च्युली खिमासुद्धा मिळतो विकत आपल्याला, पण मी बोनलेस चिकन आणते. कारण का की खिमा आणतो तो आपल्याला धुतला ना की त्याच्यातलं सगळं निघून जातं आणि धुतल्याशिवाय तर असंच करायला आपल्याला काही जमत नाही. त्यामुळे मी बोनलेस चिकन आणते आणि आता ते मी बारीक चिरणार आहे विळीवर. तर हे बघा, एकदम बारीक बारीक चिरायचं आपल्याला. असे पूर्ण बारीक बारीक ह्याचे पीस जेवढे बारीक आपल्याला करता येतील तेवढे हे पीस करून घ्यायचे. आणि म्हणजे कसं तर हे धुवून स्वच्छ मी निथळून घेतलं आणि मग आता मी याचे पीस करते. थोडासा वेळ लागतो, बाहेर ज्यावेळेला कट करत त्याला काही ना काहीतरी लागतं. मग धुतल्यानंतर ना त्याचं पूर्ण पांढऱ्या पांढऱ्या पाणी चिकनचं निघून जातं. त्यामुळे हे असं बोनलेस आणून माझं खिमा करायला मला जास्त चांगला वाटतो. म्हणून पण जर तुम्हाला खिमा मिळत असेल स्वच्छ बाहेर कुठे तर तुम्ही तो पण घेऊ शकता. अशा प्रकारे आपण हे सगळं पूर्ण चिकन हे बारीक चिरून घेऊया, अगदी बारीक बारीक पीस करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे हे चिकन पूर्णपणे मी बारीक करून घेतलं आहे. आता आपल्याला ह्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं लागणारं साहित्य म्हणजे कांदा. बाकीचं तर मी करता करता दाखवतेच, पण कांदा आहे ना आपल्याला जेवढा आपला हा खिमा होतो साधारण तेवढाच घ्यायचा आहे. कारण हे चिकन तर आळणारसुद्धा आणि कांदा ज्यावेळेला आपण परतून कांद्याबरोबरच्या ते लागणार ना बुर्जीसारखं त्याला खूप छान लागतं. त्यामुळे कांदा आपल्याला जास्त घ्यायचा आहे. जास्त म्हणजे जेवढं चिकन आहे तेवढंच, म्हणजे चिरल्यानंतर जेवढं चिकन होतं तेवढा आपण कांदा घ्यायचा आहे. आणि जवळजवळ ह्याला एक 5-6 कांदे लागले, पण ते आता कसं छोटे मोठे कांदे असतात म्हणून मी तुम्हाला असं प्रमाण सांगते. आणि जेवढे कांदे आहेत तशा 2 किंवा 3 टोमॅटो घ्यायचे आपल्याला. कारण टोमॅटो जरी कमी असतील थोडे, आपण कसं म्हणजे ग्रेव्ही आपल्याला कशी हवी त्याच्यावर आहे, पण कांदा मात्र जेवढं चिकन आहे तेवढंच असायला हवा. आता मी दाखवते पुढे कसं करायचं ते. आपल्याला चिकन खिमा बनवण्यासाठी ना असं एक पॅन किंवा पसरट कढई घ्यायची आपल्याला. कारण तो आपल्याला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आणि भरपूर वेळ शिजवावं लागणार नाही आहे. कारण चिकनचे खूप बारीक पीस केल्यामुळे ते पटकन शिजतात. त्यामुळे जर आपण टोपात वगैरे घेतलं की ते कसं लागतं, चांगलं परतायला मिळत नाही. म्हणून हा मी पॅन घेतला आहे. तर सगळ्यात पहिलं आपण तेल घालून घेऊया. ह्यासाठी आपल्याला तेल थोडं जास्त लागणार आहे. हे बघा, साधारण 3 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे, म्हणजे पूर्णपणे हा पॅनचा जेवढा तळ आहे तेवढा. कारण आपला कांदा चांगला नीट भाजला गेला पाहिजे. जर तो कांदा चांगला भाजला गेला नाही ना तर मग त्या अजिबात त्याला काही चांगली चव येणार नाही. तो कांदा कच्चा कच्चा वाटणार आणि पूर्णपणे त्याची टेस्ट बिघडून जाईल. पूर्णपणे ह्याची जी चव आहे चिकन खिम्याची ती कांदा आपण कसा परततो त्याच्यावरच अवलंबून आहे. आता मी सगळ्यात पहिले इथे तमालपत्र घालते. मी बाकी काही खडे मसाले वापरत नाही आहे, कारण जो आम्ही गरम मसाला घरात बनवलेला आहे त्याच्यामध्ये खूप चांगले मसाले व्यवस्थित घातलेले आहेत. पण हे तुम्ही खडे मसालेसुद्धा वापरू शकता. काळी मिरी, दालचिनी, लवंग असे मसाले आपण घालू शकतो, पण मी तर गरम मसालाच घालणार आहे. तर आधी हे तमालपत्र घातलं. आता इथे कोथिंबीर घातली, तसंच ही बारीक चिरलेली हिरवी मिरची. तसंच आपण ह्यामध्ये कांदा घालूया, नाहीतर कोथिंबीर आपली जळून जाईल. ही रेसिपी पटकन होते, ह्याला काय फार वेळ लागत नाही. फक्त आपल्याला जो कांदा पूर्णपणे भाजण्यासाठी जो वेळ लागणार ना तोच वेळ. पण इथे कसं कांदा आपल्याला सतत परतत राहून मोठ्या फ्लेमवरच करत राहायचं, म्हणजे कसा कांदा व्यवस्थित भाजला जातो. आणि हा जो खिमा बनतो ना तो आपल्याला टिफिनला देण्यासाठी पण खूप चांगला ऑप्शन आहे. तसं नॉर्मली कसं आपण चिकन वगैरे टिफिनमध्ये घेऊन जात नाही. ज्यावेळेला आपला बुधवार शुक्रवार असतो त्यावेळेला आपण काय करतो, बुर्जी किंवा अंड्याचे प्रकार घेऊन जातो. त्यावेळेला हा खिमासुद्धा आपण टिफिनमध्ये घेऊन जाऊ शकतो. चपातीबरोबर खूप छान लागतो. कांदा पण व्यवस्थित भाजून घेऊया. हे बघा, मी गॅसची फ्लेम मोठीच ठेवलेली आहे
आणि सतत कांदा परतत राहते. पूर्णपणे छान ब्राऊन व्हायला हवा, पण करपायला नाही पाहिजे. आता कांदा भाजता त्याच्याबरोबर मी 1 चमचा गरम मसाला घालणार आहे. एवढा छोटा चमचा आहे. नंतर पण आपल्याला वरून सुद्धा गरम मसाला घालायचा आहे, पण आता सध्या एक तेलामध्ये परतताना 1 चमचा घातला, नंतर मग थोडासा वरून घालायचा. आता गरम मसाला घातल्यानंतरच लगेच खूप छान सुवास यायला सुरुवात झालेली आहे. कांदा थोडासा आवळत आला ना की मग आपण त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. बरेच लोक त्याच्यामध्ये वाटण सुद्धा करतात, हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर असं. पण मी असं मला हे असं जास्त सोपं वाटतं असं करायला, कारण पटपट पण होतं. आपल्याला वेळ नसतो त्यावेळेला करायला पण छान. फक्त आपल्याकडे खिमा रेडी असायला हवा. मग हे काय कांदा शिरला की लगेच आपण बुर्जीसारखं करू शकतो. आता हे बघा आपला कांदा बऱ्यापैकी आळला आहे, तर आता मी आलं लसूणची पेस्ट घालते. आलं लसूणची पेस्ट खूप उशिरा नाही घालायची, कारण ती सुद्धा चांगली भाजली जायला हवी. मी 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे आणि ती पण चांगली परतली जायला हवी. आलं लसूणची पेस्ट आपण आधी का नाही घालत, कारण आलं लसूणची पेस्ट घातली ना की हे बघा असं लागायला सुरुवात होते, त्यामुळे कांदा मग परत भाजायचा राहतो. म्हणून मी आलं लसूणची पेस्ट थोड्या वेळाने घालते. हळूहळू एक मसाले घालायचे, जे महत्त्वाचे मसाले आहेत ते, कारण कांदा पण आपला भाजला जातो आणि मसालेसुद्धा जळत नाहीत. आता मी थोडीशी गॅसची फ्लेम कमी करते, कारण हे स्टीलचं हे पॅन असल्यामुळे ना ते खूप लवकर गरम होतं. हे बघा आता आपल्याला जवळ 1-5 मिनटं झाली आपण कांदा परतते मी. कांदा छान आळला आहे आणि त्याला असं ब्राऊन कलरसुद्धा यायला लागला आहे. आता मी ह्याच्यामध्ये 2 टोमॅटो घालत आहे. टोमॅटो घातले की लगेच आपण मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो लवकर शिजतात. 1 चमचा मीठ घालते आणि आता आपण व्यवस्थित टोमॅटो परतूया. गॅस थोडासा मी मोठा केला आहे परत. आता मगाचपर्यंत कांदा परतेपर्यंत मी अजिबात झाकण ठेवलं नव्हतं, पण आता टोमॅटो घातल्यानंतर टोमॅटो लवकर शिजायला हवा म्हणून मी आता झाकण ठेवत आहे. हे माझं स्टीलचं पॅन असल्यामुळे नॉनस्टिक नाही आहे, फक्त स्टीलचं पॅन आहे, त्यामुळे मी ह्याच्यावर म्हणजे लागू नये आणि वाफेवर शिजवावं म्हणून मी ह्याच्यावर पाणी घालत आहे, म्हणजे व्यवस्थित वाफेवर शिजेल आणि खालती लागणार सुद्धा नाही. तर नॉनस्टिक असेल तर कसं ते लागत नाही, व्यवस्थित होतं, पण हे स्टीलचं पॅन आहे. मला थोडंसं पाणी ठेवूया आणि 1-2-3 मिनटं वाट बघूया. मग टोमॅटो थोडे मऊ पडले की परत परतायचे, परत थोडंसं झाकण घालून ठेवायचे, म्हणजे आपले टोमॅटो व्यवस्थित शिजतील. गॅस थोडासा कमी करते मी, पूर्ण फुल ठेवत नाही, नाहीतर लागेल. 1-2 मिनिटं झालेली आहेत आणि चांगली वाफ येते. तर आपण आता बघूया. बघा बघा टोमॅटो छान मऊ झाला आहे. पूर्णपणे टोमॅटो विरघळलं आहे. आता ही ग्रेव्ही अजून 1-2 मिनटं ठेवल्यावर अजून छान होईल. त्याच्या आधी आपण घालूया आपला मालवणी मसाला. थोडंसं छान तिखट झणझणीत व्हायला हवं म्हणून मी 1-1.5 चमचा मसाला घालत आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चांगलं ज्यावेळेला आपल्याला कधी कळणार शिजलं आहे, ज्यावेळी आपले मसाले पूर्णपणे तेल सोडतील ना त्यावेळेला कळेल की हे चांगलं शिजलं आहे.
आता हे असं करून मी याच्या परत झाकण लावून ठेवते. थोडंसं परत पाणी घालूया. हे बघा आता बघूया आपण. हे बघा छान तेल सुटलं आहे, व्यवस्थित छान ग्रेव्ही पण झाली आहे. आता आपण इथे थोडंसं ह्याच्यावर कसुरी मेथी घालूया. बारीक चुरून आपली ग्रेव्ही झाली तयार. अजून थोडीशी शिजायची, ती आपण आता चिकन घातल्यावर याच्यामध्ये शिजेल. पण आता अशी ग्रेव्ही खूप छान व्यवस्थित झालेली आहे. टोमॅटो पण वगैरे कांदा बिंदा सगळं एकजीव झालं आहे छानपैकी. आता मी ह्याच्यामध्ये चिकन घालते. हे बघा आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. हा जो पूर्ण मसाला तयार झाला आहे तो पूर्णपणे चिकनला व्यवस्थित लागायला हवा. बघा लगेचच चिकनचा कलर चेंज झालेला दिसतोय. हे बोनलेस चिकन आणि चिकन लगेच शिजतं, त्याला काही वेळ लागत नाही. म्हणून चिकन घालायची घाई नाही करायची. पूर्णपणे जो आता आपला हा मसाला तो चांगला शिजवून घ्यायला पाहिजे. तो शिजला की चिकन काय 5 मिनटात शिजेल. आता ह्यामध्ये मी धने पावडर किंवा हळद जिरे पावडर असं काही घातलं नाही आहे, कारण आपल्या मालवणी मसाल्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी असतात व्यवस्थित. त्यामुळे मी वेगळं असं काय घातलं नाही आहे. फक्त मालवणी मसाला घातला की त्याची खूप छान चव येते. पण जर कोणी फक्त लाल मिरची पावडर वापरणार असेल तर त्याने त्याच्यामध्ये धने पावडर, जिरे पावडर, काळी मिरीची पूड आणि हळद हे सगळे पदार्थ पण घालायला हवेत. तर आता सध्या मालवणी मसाला घातल्यामुळे त्याची काही गरज नाही आहे. तर आता हे व्यवस्थित परतून घेतलं आहे मी. तर परत आपण एक 5 मिनटं ह्याच्यावर झाकण ठेवून वाफेवर शिजवूया. थोडंसं पाणी घालते. एक 5 मिनटानंतर बघूया. बघा आता वाफ यायला लागलेली आहे. तर ते उघडते आणि हे जे पाणी आहे ना झाकणावरचं ते मी ह्याच्यातच घालणार आहे. छान पाणी पण सुटलं आहे चिकनला. आपण जो बाजारातून विकत आणतो चिकन खिमा तो ह्यापेक्षा सुद्धा बारीक असतो, कारण त्यांची सुरी एकदम धारदार असते आणि ती अगदी बारीक त्याचा बारीक खूप चिरतात. तर हा एवढा बारीक नाही झाला आहे माझा, पण तरी पण छान लागतं असं सुद्धा. आता हे व्यवस्थित मिक्स झाले. अजून थोडा वेळ ठेवूया, एक 2-3 मिनटं, कारण हे पीस आहे बघा शिजले आहेत. पीसचं जर काय बघायलाच नको, शिजलेलेच आहे ते. तरी पण थोडा वेळ अजून चांगलं व्यवस्थित तो मसाला याच्यामध्ये छान मिक्स होऊ दे म्हणून एक अजून 2-3 मिनटं ठेवते. तसंच झाकण करून ठेवायचं आहे आपण, झाकण त्याच्यावर घालून आणि त्याच्यावर पाणी घालून. गॅस थोडासा मोठा ठेवते. एक 2-3 मिनटांनी बघूया आपण. सिलेक्ट 2-3 मिनटं झालेली आहेत, बघूया. हे बघा आता एक छान शिजलं पण आहे. तो असं इकडे मसाला लागला आहे. हे बघा आता आपला हा व्यवस्थित चिकन खिमा तयार झाला आहे. आता ह्यामध्ये जर आपल्याला अजून थोडंसं म्हणजे पाणी हवं असेल आपण घालू शकतो, पण हा असा सुका छान वाटतो भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खायला. तर ह्याच्यावर मी थोडासा गरम मसाला घालते. आपण घातलेला 1 चमचा घातलेला होता, आता 1 चमचा मी वरून घालते. हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
ह्याला आपण इथे मध्ये कोळसा ठेवून स्मोक पण देऊ शकतो, पण आता सध्या मी हे असंच ठेवणार आहे. आणि आता आपण ह्याच्यावर कोथिंबीर घातली की आपली ही रेसिपी पूर्णपणे झाली. माझ्याकडे कोथिंबीर थोडीशी कमी आहे, पण ह्या रेसिपीसाठी भरपूर कोथिंबीर वापरा, खूप छान लागतो. आणि भरपूर दिवसांनी आपल्या चॅनलवर नॉनव्हेज रेसिपी आली आहे, तर सगळ्यांनी नक्की करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा सांगा. आणि अजून काही नवीन पदार्थ हवे असतील, त्याची रेसिपी हवी असेल तर नक्की कमेंट्समध्ये कळवा. आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.